काय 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 मला डिटेल मध्ये सांग. इकडे इकडे हा डिटेल इकडे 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 इकडे. तू नेमकं काय माहिती ती सांग. हा मला माहिती सगळी सांगितल्याशिवाय नाही. हा हा काय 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 सांगितलंस मला तू. घोडा आहे तो फ्री मध्ये द्यायला. काय आहे घोडा घोडा हा पिल्ल हा द्यायला लागला. कोण ते नीट कर हात. हा ते मित्र आहे. बर घोडा त्यानं आणलाय. घोड्याचं पिल्ला आहे. ते काय करायचं आपण पाळायचं. बांधायचं कुठं त्याला. माग इथं तुला राहायला जागा आहे का. घोडा बांधायचा चाललाय. माग बांधायचं. अरे त्याला कोण बघणार. मी बघणार. घोडा तुला काय चेष्टावरती घोडा पाळायचं म्हणजे हा तर बघा याला रस्त्यावर लहानस पिल्लू घोड्याचं पिल्लू होतं. तर त्या घोड्याचं पिल्लू पाहिजे म्हणून येऊ रडा लागलाय बघा. याला काय पाळावं काय नको हे सुद्धा कळत नाही. घोड्याचं पिल्लू पाहिजे याला. केवढं होतं म्हणजे त्याची मम्मी कुठे नाही कोण नाही त्याला ती कसं काय आली तसं तिकडे फिरत बसलेले हा आणि तुला कोण सांगितलं. ते पकडलेले ना त्याने आणि त्याने म्हणत पाहिजे काय बोलणार. आणून कुठे बांधायचं बाळ. माग बांधायचं आणि जाताना कुठे ठेवायचं. त्याला गवत कुठं आणायचं रोज. हा कोण आणणार. काय म्हणले येतो म्हणले मी येतो नाही ते नाही आलीच म्हणली. हॅलो नमस्कार मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. 7 वाजलेले आहेत. आणि मगाशी जसं आरूचं बघितलं तुम्ही घोडा पाळायचा आहे. तर मी घरातून बाहेर पडणार होते त्याच वेळेला गेस्ट आले थोडेसे. त्यांच्याशी थोडंसं बसले. आता किती वाजलेले आहेत बघा 7:45 वाजलेले आहेत. म्हणजे पाऊण तास गेला आपला त्यातच. आता चला पटकन मला जायचं आहे. पटकन भाजी जर नाही मिळाली तर माझी सकाळी फजिती होणार आहे. तर चला आता निघूया. आता जास्त बोलणार नाही. आल्यानंतर बोलते. आणि आल्यानंतर ना आरूचे काही चांगले गुण पण मी शेअर करणार आहे. पाणी मी प्यायला घेतलेलं कुठे गेलं. चला आल्यावर आरूच्या पण गप्पा ऐकूया. इकडे बघा आरू बसलेला आहे. बाय बाय. हाय हाय मोशानू. हिचा अवतार बघा. चिव मूडवर असते. चिव यातल्या तेलाच्या पिशव्याकडून ही पिशवी दे बाळा मला. त्यातल्या पिशव्या ना तेलाच्या इथं पोत्यावर ठेव सगळ्या. कोबी घरात खाई घेतलेले. घरामध्ये अजून हाय. अर्धा किलो आहे ना. तर मी आत्ता जाऊन आलेले आहे बघा. वाजलेले आहेत किती 10. तर उद्याची तयारी आहे त्यामुळे मी आता ही करणार नाही. काय आणलेलं आहे तर रोट्या. यामध्ये भाजी काय आहे माहित नाही मला. भाजी आणलेली आहे. राईस. तर आता बघते यामध्ये काय आहे. पहिला जेवून घेते. काय इकडे बघा. असं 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 कर ना. कसं हा साडी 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 पुढे तुला नाही आणली साडी. हिचं काय वेगळं माझं काय वेगळं बघा. ती काय म्हणते बघा.
हो ग, मी काय करायला गेलते, ही काय म्हणते, मी साडी आणायला गेले. साडी आणायला नव्हते गेले बाळा. आज व्हिडिओ का नाही आला हे माझ्या गोड ताईंच्या कमेंट आहेत, त्यामुळे मला काही जास्त हे नाही आहे. थोड्याफार कमेंटचा रिप्लाय देणार आणि थोडंसं झोपणार, जेणेकरून 3ला तरी उठावं लागणार आहे मला, होय ना. आणि हे बघा, परवा आम्ही देवळावरती गेलतो ना, तिथं पळायला नाकाड फोडून घेतले. तर जसं तुम्हाला मगाशी मी म्हणलं, आरुची काही अशी गोष्ट आहे जी मी शेअर करणार आहे. मला शेअर करायची होती, खूप दिवस माझी इच्छा होती शेअर करायची, पण खोड्याच मी शेअर करत होते. पण आज आपण ना आरूचे काही चांगले गुण आहेत ते शेअर करूया. तर आरूचा एक चांगला गुण सांगतो. जसं तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, आता काय म्हणतो, घोडा आणूया पाळायला ना. मी सांगते काय झालं, तर मग आमचे जुने ब्लॉग आहेत हिंदी चॅनलवरचे, त्यामध्ये मी शेअर केलेलं होतं. आता तुम्ही माझ्या कमेंट करताल की कुठला आहे हिंदी चॅनल, तर नाही मी सांगू शकत. मला ते मला हसू येत त्यामुळे मी नाही सांगत, फक्त स्टोरी सांगते. त्यावेळेला ना पावसाळ्याचे दिवस होते आणि मी नुकतंच चॅनल सुरू केलं. तर माझ्या मते मी 1 महिनाभर झाला असेल सुरू, महिनाभरच झाला असेल माझ्या मते मी सुरू करून. आणि त्यावेळेला काय झालं, हा बाहेर खेळत होता, पावसाळ्याचा दिवस होता, हा बाहेरच्या साईडला खेळत होता. जून जुलैचा महिना असेल, माझ्या अंदाजे जुलै असेल. आणि सगळ्या मुलांबरोबर खेळत होता. मग काय झालेलं की एक कुत्र्याचं पिल्लू छोटंसं असतं, नुकतंच छोटंसं म्हणजे 20 दिवसाचं पिल्लू ना, समोरच्या एखादा बंगला आहे त्या बंगल्यात घुसलेलं. आणि बंगल्यात गेलं आणि त्या पिल्ल्याने काय केलं की त्यांच्या गाडीचं जे 4 व्हीलर का 2 व्हीलर होती माहीत नाही, त्यांच्या गाडीचा कवर काय नक्याने फाटला म्हणा, काय फाटला, कारण पाऊस यायला लागल्यानंतर बघा जनावरं निवारा शोधत असतात. त्यांचं काय असतं की कुठेतरी एक निवारा मिळू दे आणि मी तिथं सेफ राहू दे. मग ते आता छोटं पिल्लू जरी असलं तरी तो मुकात जीव आहे, शेवटी त्याला काय कळतं. ते गेलं आणि मग कागद आधी फाटलेला, त्यानं फाटलेला काही माहीत नाही आम्हाला. मग त्यांनी काय केलं, सकाळी उठल्यानंतर पाहिलं तर कागद फाटलेला दिसला आणि तिथं होतं ते पिल्लू. तर त्याने काय हाणलं माहीत नाहीये पिल्ल्याला, त्या काठी पण आणि काहीतरी हाणलं त्या पिल्ल्याच्या पायाला. ते अशा प्रकारे एवढा तुंडका उडाला पायाचा. आणि तसंच हे केलं, त्याने तेच पिल्लू उचललं आणि कचऱ्याच्या डब्यात, इथं आमच्या इथं कोंडाळ्याचं हे आहे कचऱ्याचं, त्यामध्ये त्याने ते पिल्लू नेऊन टाकलं होतं जाळीत. कसल्या जाळीत पिंजऱ्या, कसल्या जाळीत घेऊन फेकून दिलं. आता हे बाहेर होतं, मला पण माहित नाही, फेकून दिलं. मग ह्यो यानं पाहिलं तर आरूला विचारूया, बाळा कसं करतो ते पिल्लू, ते वळडत होतं कोंडाळ्यात. कसं असं वळडत होतं. मग आम्ही सगळे पोरगे लावून बघितलं तर ते त्या कुत्र्याला काढलं आणि ते जाळे उघडून ते हे केलं. हा, मग यानं काय केलं, त्या सगळ्या पोराने तिथल्या मिळून आणि यानं मिळून काढलं, बाहेर आणलं. मग आता बाहेर आणल्यानंतर त्याला झाली ती जखम. मोठ्यांना दयाना इकडे छोट्यांच्या मनात किती भाव असतो बघा चांगला. त्यांनी काय केलं, आमच्या घराच्या पुढच्या साईडला जागेवरती ना पोरापोरांनी मिळून छोटंसं घर असतं ना, खाली दगड वगैरे लावून व्यवस्थित असं हे करून वरून एखादं पोतं वगैरे टाकून त्यामध्ये सेफ राहतं. टाळ पदरी कसलं पोतं असतं, हां ते पोतं टाकलं जेणेकरून सेफ राहील. मग त्याच्या खाली त्याला ठेवत होते. मग कधी आमच्यातनं दूध जायचं, कधी त्या मुलांच्यातनं दूध जायचं. अशा प्रकारे 1-2-3 दिवस त्या मुलांनी तिथं हे केलं. मग मला कळली बातमी, दिवा लावलेला आहे हे कळ. म्हणलं ठीक आहे, बघतात मुलं, ठीक आहे, ज्यावेळेला मागेल त्यावेळेला मी दूध वगैरे द्यायची, सगळं हे करायची. मग आम्हाला कळलं त्याला लागलेलं आहे. म्हणलं त्याला लागलेलं आहे तर आपण त्याला ड्रेसिंग करूया. यानं काय केलं, आणला एक दिवशी. मग आम्ही घरामध्ये मी नाही सांगते मी, यांनी ना त्या पिल्ल्याच्या पायाला ड्रेसिंग केलं. पुन्हा होतं तिथं आम्ही नेऊन ठेवलं. आता मी तिथं ठेवल्यानंतर ती जागा सरकारीच होती. सरकारी जागा असूनही काही लोक आपला हक्क बजावतात. तिथं जर दुसरं त्यांचं काय करत असेल तर हक्क गाजवतात. लहान मुलं, त्यांनी सरळ सांगितलं इथं आमचं हे आहे ते आहे, इथून तुम्ही काढा.
मग विरोध होताना आणि मग पाऊस वाढलेला, पावसाचं प्रमाण खूप सर झालेलं. याला काय कोणाष्ट हे सुचलं की हे घरातच घेऊन आलं आणि असं रडायला लागलं, मम्मी याच्या पायाला लागलंय बघ ना, त्याच्यावर की कुठं जाणार पावसात, मम्मी याच्या पायाला लागलंय, आपण ह्याला असं कसं सोडायचं. तसं आमचं पहिल्यापासून काळीच तसं आहे की आम्ही कुणाला दुःखात पाहू शकत नाही किंवा आम्ही कुणाला असं तडपडत टाकू शकत नाही सुरुवातीपासून आहे, मग तिथं कुणी असू दे, असा आमचा स्वभाव आहे. आमचं लगेच मन हलचल झालं. म्हटलं आपल्याला देव द्या एवढी जागा आहे, एका कुठल्याही कोपऱ्यामध्ये ते पिल्लू आरामात बसेल म्हटलं. आणि मला जखम आहे, त्यानं ती पावसामुळे काय झालं, ती जखम चिघळत चाललेली आणि त्यामध्ये पडलेले किडे. कारण आम्ही ड्रेसिंग करत होतो, आम्ही हे करणार नाही, पुढं हे कोण लक्ष देणार नाही, पुन्हा ते पाण्यात पुन्हा ते घाणीत जाणार, हे व्हायला लागलं. मग आम्ही पावसाळा होता, आम्हाला तर आमच्या तर 2 खोल्या होत्या, आम्हाला बाहेर पण निवारा नाही कुठंच निवारा नाही. मग आम्ही आयडिया काय केली, घरामध्ये तर मीही करू शकत नव्हते कारण घरामध्ये आहे त्यातच मला पॉसिबल नव्हतं. त्यात पडता पाऊस असा घरामध्ये येत होता. या सगळ्या कंडिशन होत्या. पण त्यावेळेला फक्त एक होतं की या पिल्ल्याला मी सोडू शकत नव्हते कारण एकतर पायाला जखम होती, ती चिघळलेली, त्यामध्ये किडे पडलेले. आणि जर त्या पिल्ल्याला जर आम्ही कुठं जर नेऊन सोडलं असतं तर ते बिचारात पुढचं 4 दिवस पण जगलं नसतं. यांनी हा विचार केला, हे म्हणले हे जगणार नाही, जर याला सोडलं तर हे जगणार नाही. आणि बाकीच्या मुलांनी काय म्हणले, आम्ही सांभाळणार नाही म्हणले काय घरी नेऊन. बाकीचं कुणी त्यांच्या घरातल्यानी कडक सांगितलं की त्याला जखम आहे, आळ्या आहेत, ते पडले, तुम्ही लांब राहा. सगळी मुलं लांब झाली. शेवटी ज्याचे त्याचे आई वडील प्रत्येकजण आपल्या मुलाला चांगलंच सांगणार आहे. मी काय कोणाला चुकीचं म्हणत नाही, तर त्यांनी ते सांगितलं. मग हे घेऊन आलं. आम्ही काय केलं, यांनी ना इथे खालच्या साईडला एक आम्ही ज्यांच्यात किराणा भरतो ना त्यांच्याकडे गेलो. बिस्किटचे बॉक्स असतात बघा, मोठा बिस्किटचा असतो ना, तो एवढा मोठा बिस्किटचा बॉक्स होता. तो बॉक्स यांनी आणला. आणि एक सांगते, माझ्या कुठल्याही निर्णय असू दे, माझ्या मुलांचा असू दे, त्यामध्ये आम्हाला यांचा कधी सुद्धा विरोध नसतो. कधी म्हणजे कधीच विरोध नसतो. ना आता झालेला आहे ना पूर्वी झालेला आहे. आम्ही जर हा निर्णय घेतला हे करायचं, त्यामध्ये आम्हाला सपोर्ट असतो कारण त्यांना माहिती आहे की फॅमिली आपल्याला चांगलं सांगते. तर याचा जो हट्ट होता, माझा जो हट्ट होता किंवा मुलांचा जेवढा काय हट्ट होता तो यांनी अजिबात ही केलं नाही की एखादी म्हणतात बघा कशाला हे करायचं, सोडा, हे करा, नाही. तर ते बॉक्स आणलं. त्या बॉक्सवरती ना असा कागद टाकला की जेणेकरून बॉक्स भिजू नये. आणि इथं दारात समोर एकदम समोरच्या साईडला आम्ही तो बॉक्स ठेवायचो, त्यात पिल्लू ठेवायचो. दिवसातून 2-3 वेळा ड्रेसिंग. मी आता एक सांगते, हे नसलं तर कधीतरी मी करायची ड्रेसिंग, पण सकाळ संध्याकाळ 2 ते 3 टाइम जे काय ड्रेसिंग करण्याचं काम जे आहे ते यांनी केलेलं आहे. मी फक्त काय करायची की वरच्यावर लक्ष द्यायची. दुसरी गोष्ट, त्याला आंघोळ घालायचे काम जे असायचं ते हे करायचे. आजचं काम शिसूला न्यायचं, हा शिसूला घेऊन जाणार. आणि किट्टो जी होती ती दूध नेऊन ठेवणे, हे करणे. मग मी किट्टो आम्ही हे जबाबदाऱ्या घेतल्या. आणि त्याच प्रकारे ते जे डॉग होतं ना, कुत्रं, ते मोठं व्हायला लागलं. नंतर त्याची जखम जी होती ना काही दिवसानंतर पूर्णपणे सुकली. मग त्यावेळेला ना असं सगळ्यांनी करून ते जे कुत्रं होतं मोठं व्हायला लागलं. मग नंतर आम्ही ज्यावेळेला त्याची जखम वगैरे बरी झाली, सगळं झाल्यानंतर आम्ही त्याला घरात घ्यायचो. ते इथं बसायचं, इथं खेळायचं, खूप छान वाटायचं. हे कामावरनं आले म्हणलं की यांच्या मागं पळायचं. अशा प्रकारे ना ते हे झालं. म्हणजे सांगण्याचं उद्दिष्ट काय होतं की आरूमध्ये ना अशा प्रकारे हे आहे की आरू कुणालाही त्रासात किंवा कुणालाही असं ह्याच्यात बघू शकत नाही. लगेच आरूला कुठं त्रास होतो रे तुला, तर आरूच्यात गुण एक तो मेन म्हणजे त्याचा वीक पॉइंट आहे की समोरच्याला तो दुःखामध्ये पाहू शकत नाही. समोरच्याला त्याला आनंदी पाहणं, हॅप्पी राहिलेलं पाहणं आवडतं. समोरचा जर दुःखामध्ये दिसला आणि किट्टो त्याच्यावरची आहे, कुठेही जाऊ दे, रस्त्याच्याकडे नाही ना कुत्र्याची पिल्ली दिसली, मम्मी किती क्यूट आहे ग, घेऊया ना, असं किट्टोचं हे आहे. मग तुमच्या आता कमेंट येतील मला की मग डॉगीचं काय झालं, तर सांगते मी त्याचं पण काय झालं. 6 महिने होतं, मोठं झालं, गुडगुडीत झालं, खाय प्यायला खूप असायचं. पण ते कुठल्या जातीतलं होतं देव जाणे बाबांनो, गावठी पण नव्हतं, ते क्रॉसमध्ये येत होतं. कारण एकीकडनं दिसायला इंग्लिश टाईप दिसत होतं, त्याच्यात गुण जे होते ना एकदम कडक असे विचित्र गुण होते. आणि त्याच्यानंतर काय कालांतरानं त्याच्यामध्ये काय बदल होत गेले माहित नाही. मग आम्ही गावाकडे चाललेलो, मामाच्या मुलाचं लग्न होतं रुपेशचं, त्यावेळेला मला गावाकडे जायचं होतं. मग त्यावेळेला मी 2 मुलं सागरजवळ पुढं पाठवून दिली आणि पाठीमागून ते पिल्लू होतं ना, ते पिल्लू म्हणजे आधी लग्नासाठी म्हणून आम्ही गेलो नव्हतो, दिवाळीसाठी म्हणून गेलेलो होतो आणि त्यातच लग्न ठरलेलं. तर गाडीवरती ना हे पुढच्या साईडला बॅगा, त्याच्यामध्ये पिल्लू माझ्या मांडीवर. आणि त्याचबरोबर आमची इंद्रायणी कासव एक होतं आमच्याकडे. कासव आम्हाला खूप आवडत होतं म्हणून त्याच्यासाठी पिटी वगैरे केलेली. तर ते कासव जे होतं ते पुढच्या साईडला एक पिशवी, त्या टोकरी, आणि त्या टोकरीत कासव
मधी हे कुत्र्याचं पिल्लू हे सगळं घेऊन आम्ही गावाकडे गेलो की कासवाचं बिराड कुत्रीनं मांजरं म्हणलं अशा प्रकारे आम्ही सगळं घेऊन कोल्हापूरमध्ये आलो. इथं आल्यानंतर पण बऱ्याच दिवशी चांगलं होतं. मग त्याच्यानंतर शेजाऱ्यांचं आमचं तू मी होऊ लागलं. शेजाऱ्याचं आमचं तू मी त्याच्या शुशीसाठी व्हायला लागलं किंवा मुलं अशी आली तर त्याला सवय होती मुलांच्या मागं पळायची वगैरे. मग ते तुम्ही असंच करता असे किरकोळी तक्रारी म्हणतात ना, या तक्रारी वाढत गेल्या. मग त्यामधून वांदे होत गेले. मग त्याच्याशी सुद्धा प्रॉब्लेम व्हायला लागला. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ना यांचा एक मित्र होता, त्यांना म्हणलं तुम्ही रानात आहे, हे डॉगी तुम्ही घ्या आणि तुम्ही पाळा. मग आम्ही ते त्यांना देऊन टाकलं तर त्याला, कारण पुन्हा जर आम्ही जायचं म्हणलं तर ते झालेलं मोठं, कसं जाणार कसं येणार हा सगळा प्रॉब्लेम होता. आणि मेन म्हणजे आपल्या म्हणतात की आपले जनावरे जे पाळतो असतं ना, बांधून घातलं तर त्याला ते योग्य नाही आणि मोकळं सोडलं तर ते आपल्याला योग्य नाही, असं आहे बघा. मग आरूसाठी काय म्हणसाल? आरू खोडगुणी आहे, ही आहे, पण आरू मनाने खूप चांगला आहे. आणि किट्टो पण. हा वाघ एक काम करा, तुम्हाला दोघांना जंगलात सोडतो वाघ पाळायचं म्हणतात. चला गुड नाईट कर. गुड नाईट मावशी. तर सगळ्या माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, सगळ्यांना शुभ रात्री.